Good morning, student. Today we learn about the activities of UN Human Rights Office, then inequality against people with mental disorders, and liquidities against people with physical disabilities, and disabilities related legislation in India. This fourth part we'll learn in this lecture. So we first start with activities of UN Human Rights Office. First is raise awareness, understanding and recognition of disability as a human right issue. या ठिकाणी आपल्याला UN ह्युमन राईट ऑफिसचे आपल्याला काही ॲक्टिव्हिटीज दिले आहेत, म्हणजे त्यांचे काही कार्य दिलेले आहेत. त्यामध्ये त्यांचं पहिलं कार्य आपल्याला दिलेलं आहे ते म्हणजे राईज अवेअरनेस, अंडरस्टँडिंग अँड रिकग्नायझिंग ऑफ डिसॅबिलिटी ॲज अ ह्युमन राईट इश्यू. म्हणजेच डिसॅबिलिटी एक ह्युमन इश्यू आहे, ह्युमन राईट इश्यू आहे. तो आपण कशा पद्धतीने हँडल केला पाहिजे त्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करणं असेल किंवा त्याच्याबद्दल अंडरस्टँडिंग लोकांमध्ये कशा पद्धतीने वाढवता येईल, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये कशा पद्धतीने अवेअरनेस क्रिएट करता येईल की डिसॅबिलिटी एक ह्युमन राईट इश्यू आहे. अशा पद्धतीने आपण कशा पद्धतीने तो आयडेंटिफाय करता येईल, त्याचबरोबर कशा पद्धतीने लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करता येईल आणि त्याच्यावरती उपाय कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे ते लक्ष देत असतात. अशा प्रकारची कामं हे ह्युमन राईट ऑफिस हे करत असतात UN नेक्स्ट इज एनकरेज स्टेट्स अँड रिजनल इंटिग्रेशन ऑर्गनायझेशन टू बिकम अ पार्टी अँड इम्प्लिमेंट द कन्व्हेन्शन. म्हणजेच त्या ठिकाणी जी काही राज्य आहेत त्याचबरोबर प्रादेशिक एकीकरण ज्या काही संस्था आहेत, प्रादेशिक एकीकरण संस्था असेल किंवा वेगवेगळी राज्य असतील, ते आपल्याला एखादं अधिवेशन कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करता येईल किंवा अधिवेशन हे कशा पद्धतीने आपल्या अस्तित्वात आणता येईल, ते कशा पद्धतीने अंमलात आणता येईल याच्याकडे ते लक्ष देत असतात. अशा प्रकारची कामंही ह्युमन राईट ऑफिस हे करत असतं. Support the committee on the right of person with disabilities in independent body maintained to monitor implementation of the convention. म्हणजेच ते एखादं अधिवेशन किंवा जे काही अधिवेशन आहे ते इम्प्लिमेंट करत असताना त्याच्यावर ते मॉनिटर करण्यासाठी अशा प्रकारच्या संस्था ह्या हेल्प करत असतात किंवा सपोर्ट करत असतात. म्हणजे एखादं अधिवेशन इम्प्लिमेंट करत असताना त्याचं अंमलात आणत असताना त्याच्यावरती जे काही त्याच्यासाठी लागणारा जो काही सपोर्ट आहे तो त्या कमिटीला वेगळ्या प्रकारचे ते सपोर्ट करत असतात. म्हणजे एखादं अधिवेशन ज्याच्या माध्यमातून ह्युमन राईटसाठी यूज होत असेल किंवा ह्युमन राईटच्या पर्सनच्या डिसॅबिलिटीवरती ह्युमन राईटच्या ॲक्टच्या अंडर जर एखादं अधिवेशन इम्प्लिमेंट होत असेल तर त्याच्यासाठी ते सपोर्ट करत असतात. नेक्स्ट इज एनकरेज अँड सपोर्ट द ह्युमन राईट सिस्टम इन इट इंटॅरिटी टू मेनस्ट्रीम द राईट ऑफ द पर्सन विथ डिसॅबिलिटी इन इट वर्क इन द लाईन ऑफ कन्व्हेन्शन. म्हणजेच एखाद्या अधिवेशनाच्या माध्यमातून असेल किंवा इतर ज्या काही वेगवेगळ्या सिस्टम असतात त्या सिस्टमच्या माध्यमातून ह्युमन राईट सिस्टमला ते सपोर्ट करत असतात. एखाद्या अपंग व्यक्तीचे जे काही राईट्स असतात किंवा डिसेबल व्यक्तींचे जे काही राईट्स असतात ते कशा पद्धतीने आपण मुख्य प्रवाहात आणता येतील हे अधिवेशनाच्या माध्यमातून किंवा इतर जे काही सिस्टम असतात त्यांना ते सपोर्ट करत असतात. ह्युमन राईट सिस्टमला ते सपोर्ट करत असतात. म्हणजे एखाद्या डिसेबल व्यक्तीसाठी जे काही कायदे लागू करायचे असतात किंवा जे काही राईट्स आपल्याला इम्प्लिमेंट करायचे असतात त्याचबरोबर ते मुख्य प्रवाहात कशा पद्धतीने आणता येतील याच्याकडे ते लक्ष देत असतात. नेक्स्ट इज प्रमोट द कोऑर्डिनेशन ॲक्शन ऑफ युनायटेड नेशन मेकॅनिझम इन सपोर्ट ऑफ कन्व्हेन्शन ऑन द राईट ऑफ द पर्सन विथ डिसॅबिलिटीज. म्हणजेच ते जे डिसॅबल व्यक्तींचे जे काही राईट्स असतात त्या व्यक्तींचे जे काही राईट्स असतात कन्व्हेन्शनच्या माध्यमातून इम्प्लिमेंट केलेले असतात ते प्रमोट देखील करत असतात. युनायटेड नेशन मेकॅनिझममध्ये ते प्रमोट कशा पद्धतीने करता येतील त्याच्याकडे देखील लक्ष करत असतात. म्हणजे जे काही कन्व्हेन्शनच्या माध्यमातून त्या व्यक्तींसाठी डिसेबल व्यक्तींसाठी जे काही राईट्स तयार केलेले गेले आहेत किंवा ते इम्प्लिमेंट केलेले आहेत त्यांचं प्रमोशन देखील ते त्या एरियामध्ये करत असतात. अशा प्रकारची वेगवेगळी कामं ही ह्युमन राईट ऑफिस हे करत असतात. Through it, disability unit further the struggle against such as discrimination by the building national capacity through the advisory services, conducting research and analysis, servicing intergovernmental and expert mechanisms. It also engage with the wider community with the frog partnership, raise awareness and mobilize support for the anti-discrimination measures such as legislation, policies and programs. म्हणजेच ते त्यांच्या डिसॅबिलिटी युनिटच्या माध्यमातून ते जे काही डिस्क्रिमिनेशन केलं जातं म्हणजेच भेदभाव केलं जातं त्याच्या विरुद्ध ते वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्शनही घेत असतात. त्यामध्ये ते
ॲडवायझरी सर्व्हिसेस असतील किंवा वेगवेगळ्या रिसर्च असेल किंवा ॲनालिसिस कंडक्टिंग करायचं असेल, रिसर्च कंडक्ट करायचं असेल, त्याचं ॲनालिसिस करायचं असेल त्याच्या माध्यमातून असेल, किंवा इंटर गव्हर्नमेंटल सर्व्हिसेस असतील किंवा एक्सपर्ट मेकॅनिझम असतील, अशा माध्यमातून कशा पद्धतीने आपल्याला जे भेदभाव होत आहे ते कमी करता येतील याच्याकडे ते लक्ष देत असतात. त्याचबरोबर ते वेगवेगळ्या प्रकारच्या पार्टनरशिप करून कशा पद्धतीने आपल्याला अवेअरनेस क्रिएट करता येतील, त्याचबरोबर जे रिसोर्स आहेत त्याचा कशा पद्धतीने यूज करून आपण जो सपोर्ट करायचा आहे एखाद्या डिस्क्रिमिनेशनसाठी कशा पद्धतीने आपल्याला सपोर्ट करता येईल त्याच्याकडे ते लक्ष देतात. म्हणजे एखादा कायदा इम्प्लिमेंट करायचा असेल किंवा एखादी पॉलिसीज इम्प्लिमेंट करायची असेल किंवा एखादा प्रोग्राम अरेंज करायचा असेल किंवा तो प्रोग्राम आपल्याला इम्प्लिमेंट करायचा असेल तर त्याला कशा पद्धतीने आपला सपोर्ट होईल याच्याकडे ते लक्ष देत असतात. अशा प्रकारची वेगवेगळी कामं आहेत ती आपल्याला UN ह्युमन राईट ऑफिसच्या माध्यमातून केलेली दिसून येतात. Next is inequality against the people with mental disorder. There are more than 450 million people with mental and neurological or behavioral problems throughout the world. In many countries, there are among the most vulnerable or least legal protection. Nearly quarter of the all countries have no mental health legislations, while many more have a legislation that poorly protected the human right of the people in mental disorder or does not reflect currently accepted mental health practices. या ठिकाणी आपल्याला मेंटल डिसऑर्डर ज्या व्यक्ती असतात म्हणजेच मेंटली असतील किंवा न्यूरोलॉजिकली असतील बिहेवियरल जे काही प्रॉब्लेम असतील त्या व्यक्तींबद्दल कशा पद्धतीने आपल्या असमानता किंवा इनइक्वॅलिटी दिसून येते आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्याने इथे दिलेल्या आकडेवारीनुसार आपल्याला 450 मिलियन लोक हे आपल्याला मेंटल डिसऑर्डर झालेली किंवा न्यूरोलॉजिकल किंवा बिहेवियरल प्रॉब्लेम असलेली आपल्याला पूर्ण जगामध्ये दिसून येतात. 450 मिलियन इथपर्यंत आपल्याला ती आकडेवारी आयडेंटिफाय करून देते. त्याचबरोबर बहुतेक कंट्रीजमध्ये आपल्याला म्हणजे जास्तीत जास्त कंट्रीमध्ये आपल्याला त्यांच्याविषयी कोणत्याही प्रकारचं लीगल प्रोटेक्शन त्या व्यक्तींना दिलेलं दिसून येत नाही. म्हणजेच कोणत्याही प्रकारचं त्यांना कायदेशीर प्रोटेक्शन आपल्याला दिलेलं नाही आहे. काही ठिकाणी तर प्रोटेक्शन त्यांना साधं हेल्थ म्हणजेच आरोग्यविषयक देखील लेजिस्लेशन आरोग्यविषयक कायदे देखील केलेले दिसून येत नाहीत. काही ठिकाणी आरोग्यविषयक कायदे देखील त्यांना केलेले आहेत. पण काही देशांमध्ये कायदे आहेत परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन हवं त्या प्रमाणात झालेलं नाही. म्हणजे त्याचा कायदा फक्त पेपरवर्कवरती राहिलेला असून त्याचा इम्प्लिमेंट योग्यरित्या झालेला नसल्यामुळे त्यांचा त्या व्यक्तींवरती कोणत्याही प्रकारचा इफेक्ट होत नाही. म्हणजे त्या कायद्याचा त्या व्यक्तींना कोणत्याही प्रकारचा उपयोग होत नाही. अशा प्रकारे आपल्याला सिच्युएशन इंडियामध्ये किंवा पूर्ण वर्ल्डमध्ये आपल्याला दिसून येते. In addition, people with mental disorder often face social isolations and several stigmatization which result in additional human rights violence including discrimination of education, employment and housing. Some countries have prohibited people for voting, marrying and or having children. यामध्ये भर म्हणून काही देशांमध्ये त्यांना सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये देखील पार्टिसिपेट करून घेतलं जात नाही. म्हणजे मेंटली डिसऑर्डर व्यक्ती असतील त्यांना सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये असतील किंवा त्यांच्या जीवनावश्यक गरजा असतील त्या देखील त्यांना दिलं जात नाही. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर त्यांना त्या व्यक्तींना एज्युकेशन असेल किंवा एम्प्लॉयमेंट असेल किंवा हाऊसिंग असेल अशा पद्धतीच्या सर्व्हिस देखील त्यांना दिले जात नाही. म्हणजे त्यांना शिक्षण हे दिलं जात नाही. त्याचबरोबर त्यांना एम्प्लॉयमेंट करायला परमिशन नसते. स्वतःचं घर म्हणजे हाऊसिंग देखील फॅसिलिटी त्यांना नसते. त्याचबरोबर काही देशांमध्ये त्यांना वोटिंग करण्याचा देखील अधिकार नसतो. म्हणजे त्यांना वोटिंगपासून देखील प्रोहिबिटेड ठेवलं जातं. त्याचबरोबर मॅरेज करण्यापासून प्रोहिबिटेड ठेवलं जातं. त्याचबरोबर त्यांना मुलांपासून देखील त्यांना लांब ठेवलं जातं. अशा पद्धतीचे काही ठिकाणी आपल्याला त्या इनइक्वॅलिटी आपल्याला दिसून येते. ज्या व्यक्तींमध्ये मेंटल डिसऑर्डर आपल्याला दिसून येते त्या व्यक्तींमध्ये अशा प्रकारचे इनइक्वॅलिटी आपल्याला दिसून येते. People with the mental disorder are among the all most marginalized in all societies with narrative of the social exclusion across the nearly all culture. The World Health Organization defines the social exclusion as the dynamic multidimensional process driven by the unequal power relationship interacting across all the main dimensions: economic, political, social and cultural, and at a different level including individual, household, group, community, country and global level. Social exclusion therefore creates a sense of the not belonging, non-participation in the community life and diminished opportunity and capacity of participation. It results in unequal access to the resources, capabilities and the right of leads to health inequality.
म्हणजेच आपल्याला प्रत्येक सोसायटीमध्ये म्हणजेच किंवा त्याचबरोबर प्रत्येक कल्चरमध्ये आपल्याला अशा प्रकारचे लोक हे आढळून येतात. म्हणजे मेंटल डिसऑर्डर असलेली व्यक्ती ही एका सोसायटीमधील किंवा एका कल्चरमध्येच असं नाही, तर सगळ्या कल्चरमध्ये आपल्याला अशा प्रकारचे लोक दिसून येतात. त्याचबरोबर त्या लोकांवरती आपल्याला काही कल्चरमध्ये बहिष्कार देखील घातलेला दिसून येतो. म्हणजे त्या लोकांना कोणत्याही प्रकारचं सर्व्हिस प्रोव्हाइड केली जात नाही किंवा त्या लोकांना कोणत्याही प्रकारच्या हे अधिकार हे दिले जात नाही. त्यांच्या पूर्णपणे बहिष्कार घातला जातो. त्यांना पूर्णपणे आपल्या सोसायटीतून किंवा कल्चरमधून त्यांना पूर्णपणे बाजूला केलं जातं. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनमध्ये अशा प्रकारचं सोशल एक्सक्लुजन म्हणजेच पूर्णपणे त्यांच्यावर बहिष्कार घातला जातो वेगवेगळ्या गोष्टींसाठी. त्यामध्ये इकॉनॉमिकल गोष्टी असतील, पॉलिटिकल असेल किंवा सोशल किंवा कल्चरल गोष्टी असतील, अशा प्रकारच्या पूर्णपणे त्यांना सोशल एक्सक्लुजन केलं जातं. म्हणजे त्यांना पूर्णपणे बाजूला केलं जातं अशा गोष्टींपासून. त्यामध्ये इंडिव्हिज्युअल लेवलला असेल किंवा हाऊसहोल्ड लेवलला असेल किंवा ग्रुप लेवलला असेल, कम्युनिटी लेवलला असेल किंवा कंट्री किंवा ग्लोबल लेवलला, पूर्णपणे अशा लेवलला त्यांना वेगळ्या पद्धतीने त्यांना बाजूला केलं जातं अशा प्रकारच्या गोष्टींपासून. म्हणजेच त्यांना इकॉनॉमीमध्ये पार्ट नसतो किंवा पॉलिटिकल किंवा सोशल किंवा कल्चरल इव्हेंटमध्ये त्यांना भाग घ्यायला परमिशन नसते. त्यांना पूर्णपणे हे त्यांच्यावरती बहिष्कार घातलेला असतो अशा व्यक्तींवरती. अशा गोष्टींमुळे आपल्याला त्या समाजामध्ये म्हणजे समाजामध्ये आपल्याला इनइक्वॅलिटी म्हणजे त्या लोकांमध्ये आणि आपल्या नॉर्मल लोकांमध्ये आपल्याला इनइक्वॅलिटी दिसून येते. म्हणजेच ते एका बाजूला असतात आणि आपण एका बाजूला, अशा प्रकारची आपल्याला इनइक्वॅलिटी, त्यांना दिले जाणारे कायदे, त्यांना दिली जाणारी सर्व्हिसेस आणि इतर लोकांना दिली जाणारी सर्व्हिसेस यामध्ये आपल्याला इनइक्वॅलिटी ही दिसून येते. त्याचबरोबर त्याचा रिझल्ट म्हणून आपल्याला त्यांना रिसोर्सेसचा ॲक्सेस असेल, म्हणजे जे काही रिसोर्सेस आहेत त्यांचा यूज करायला त्यांना दिलेला ॲक्सेस असेल, म्हणजे त्यांना यूज करण्याची परमिशन असेल, ती आपल्याला इनइक्वल दिसते. म्हणजे इतर लोकांना दिलेली परमिशन आणि त्या लोकांना दिलेली परमिशन याच्यामध्ये आपल्याला डिफरन्स दिसून येतो. त्याचबरोबर त्यांना दिलेले कायदे असतील किंवा त्यांच्याविषयीचे कायदे असतील आणि आपल्या इतर लोकांविषयी कायदे यांच्यामध्ये आपल्याला तफावती दिसून येते. अशा प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीने त्या लोकांवरती त्या मेंटली डिसऑर्डर व्यक्ती आणि इतर नॉर्मल व्यक्ती यांच्यामध्ये आपल्याला इनइक्वॅलिटी ही दिसून येत असते. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला फिजिकल डिसेबल व्यक्ती जे असतात त्यांच्यामध्ये आणि इतर व्यक्तींमध्ये कशा पद्धतीने आपल्याला इनइक्वॅलिटी दिसून येते त्या लोकांमध्ये. म्हणजे फिजिकल डिसेबल म्हणजेच अपंगत्व व्यक्ती, फिजिकली जे काही व्यक्तींना अपंगत्व आलेलं असतं त्या व्यक्ती आणि इतर नॉर्मल व्यक्ती यांच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला इनइक्वॅलिटी दिसून येते हे आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तर जे काही फिजिकल डिसेबल व्यक्ती असतात त्या स्वतःला अनेकदा स्वतःविषयी ते भेदभाव करून घेत असतात. म्हणजे स्वतःविषयी ते भेदभाव हे करून घेत असतात. त्याचबरोबर ते स्वतःला दुबळं असं समजत असतात, कारण त्यांच्यावरती त्यांची चेष्टा केली जाते. ते जर समाजामध्ये आपल्याला फिरताना दिसले किंवा इतर जे काही लोक आहेत ते त्यांची चेष्टा करत असतात, त्यामुळे ते स्वतःलाच वेगळं समजत असतात. त्यांचं स्वतःविषयी ते भेदभाव करून घेत असतात. परंतु आपल्याला दिसून येते की वेगवेगळ्या कॅम्पेनच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपल्याला त्या लोकांबद्दल अवेअरनेस क्रिएट करताना आपल्याला दिसून येते. म्हणजे अवेअरनेस सोसायटीमध्ये अवेअरनेस क्रिएट होताना दिसून येते. हे आपल्याला चांगलं साईन आहे, ज्याच्या माध्यमातून आपण त्या व्यक्तींना, डिसेबल व्यक्तींना कशा पद्धतीने त्यांना सक्सेसफुल करता येतील किंवा त्यांना योग्यरित्या कशा पद्धतीने न्याय देता येईल किंवा त्यांना कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने जगता येतील याच्याकडे आपण फोकस करू शकतो. हे आपल्याला आता मिळालेलं हे पॉझिटिव्ह साईन आहे, कारण वेगवेगळ्या कॅम्पेनच्या माध्यमातून असेल किंवा प्रोग्रामच्या माध्यमातून असेल आपण त्यांच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट होताना आपल्याला दिसून येतो आहे. A lot has been done for the upliftment of the disabled by the government, NGOs and dedicated individuals, but clearly much more need to be done in the terms of making this life easier physically and emotionally. A recent development in India is the government intervention in creating an environment where the line of distinction between differently abled and the able-bodied people is gradually blurring. This has been made possible because of the new government laws that mandate the installation of disable-friendly measures like a ramp and voice activities lift in the public place. Anti-discrimination laws has enabled specially able people to complete the job based on their own merits, thus helping them to be economically independent. या ठिकाणी इंडियन गव्हर्नमेंट असेल किंवा NGOज असतील किंवा डेडिकेटेड इंडिव्हिज्युअल व्यक्तीज असतील यांनी फिजिकली डिसेबल व्यक्तींसाठी अपलिफ्टमेंट म्हणजे त्यांचं जीवनमान कशा पद्धतीने सुधारता येईल याच्याकडे मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट आपल्याला केलेली दिसून येते. परंतु अजूनही त्यामध्ये डेव्हलपमेंट करणं किंवा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये डेव्हलपमेंट करणं हे गरजेचं आपल्याला दिसून येते. म्हणजे जेणेकरून त्यांचं लाईफ आहे ते इझिली ते जगू शकतात, फिजिकली आणि इमोशनली ते इझिली आपलं लाईफ जगू शकतात. त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर उभे करणे, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणं हे गरजेचं असतं. सध्या इंडियन गव्हर्नमेंटने एक डेव्हलप केलेला
इंडियन गव्हर्नमेंट एक डेव्हलपमेंट केली आहे की लाईनमध्ये आपल्याला डिफरन्स दिसून येतो. म्हणजेच डिफरंटली एबल व्यक्ती असतील आणि एबल बॉडी पीपल असतील त्यांच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन दिसून येतात. म्हणजे आपण जाऊ त्या ठिकाणी आपल्याला अपंग व्यक्तींसाठी वेगळी लाईन आणि फिजिकल व्यक्तींसाठी फिजिकली फिट व्यक्तींसाठी वेगळी लाईन, अशा प्रकारचे वेगवेगळ्या आपल्याला लाईन दिसून येतात. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून त्या लोकांना कशा पद्धतीने इम्प्रूव्हमेंट करता येईल, त्यांना कशा पद्धतीने इझिली जगता येईल याच्याकडे आपण लक्ष देत असतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या फॅसिलिटीच्या माध्यमातून त्यांना आपण जॉब देखील प्रोव्हाइड करत असतो, जेणेकरून ते स्वतःच्या मेरिटवरती जॉब मिळू शकतात व जॉब काम करू शकतात, जेणेकरून त्यांचं इकॉनॉमिकल इंडिपेंडंट ते होऊ शकतात. म्हणजे इकॉनॉमिकली ते स्वतः इन्कम जनरेट करून स्वतःचा खर्च जो आहे किंवा स्वतःची इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आहे ते करू शकतात. अशा प्रकारचे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला इंडियन गव्हर्नमेंट असतील किंवा NGOज असतील किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्ती असतील, डेडिकेटेड इंडिव्हिज्युअल व्यक्ती त्यांच्याकडून आपल्याला होताना दिसून येत आहेत. Disability related legislations in India. Officially, so far, India has said that 1.9% of the population is affected by disability. At present, there are following laws of our country are segregated the rights of disabled person. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला डिसेबल व्यक्तींसाठी इंडियामध्ये कोणकोणत्या प्रकारचे कायदे आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामध्ये इंडियन गव्हर्नमेंटचं असं म्हणणं आहे की आपल्या इंडियामध्ये टोटल पॉप्युलेशनच्या फक्त 1.9% एवढं पॉप्युलेशन हे आपल्याला डिसेबल व्यक्ती दिसून येतात. म्हणजे टोटल पॉप्युलेशनच्या 1.9% व्यक्ती हे आपल्याला इंडियामध्ये डिसेबल दिसून येतात, म्हणजे त्यांना अपंगत्व आहे असं दिसून येतं. त्यासाठी त्यांनी वेगवेगळे जे काही इंडियामध्ये कायदे आहेत ते आपल्याला पुढे दिलेले आहेत. First is Mental Health Act 1987. This is an act to consolidate and amend the law relating to the treatment and the care of mentally ill person to make better provisions with the respect to their properties and affairs and for better conviction therewith or incidental thereto. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला पहिला ॲक्ट दिलेला आहे तो म्हणजेच मेंटल हेल्थ ॲक्ट 1987. म्हणजे 1987मध्ये हा इम्प्लिमेंट झालेला दिसतो. हा कायदा कशासाठी तर त्या व्यक्तींचा ट्रीटमेंटसाठी असतील किंवा त्या व्यक्तींच्या केअर कशी पद्धतीने घेतली पाहिजे, त्या व्यक्तींवर ट्रीटमेंट कशा पद्धतीने घेतली पाहिजे त्याविषयी ह्या कायद्यामध्ये तरतुदी केलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांची प्रॉपर्टी असेल किंवा त्यांच्या जे काही अफेअर्स असतील किंवा त्यांचे जे काही त्यांच्या रिलेटेड जे काही मॅटर्स असतील किंवा त्यांचे जे काही इन्सिडेंटल थेरीज असतील ते कशा पद्धतीने आपण हँडल केले पाहिजेत याविषयी यामध्ये आपल्याला तरतूद केलेली आहे. म्हणजे थोडक्यात त्या व्यक्तींवर कशा पद्धतीने उपचार केले पाहिजे, त्यांची कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे हे आपल्याला यामध्ये दिलेलं आहे. नेक्स्ट इज द रिहॅबिलिटेशन काउन्सिल ॲक्ट ऑफ इंडिया RCI 1992. The act was created to provide the constitution of Rehabilitation Council of India in regulating training of the rehabilitation professionals and the maintaining of the central rehabilitation register and related issues. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट ॲक्ट दिले आहे तो म्हणजेच द रिहॅबिलिटेशन काउन्सिल ॲक्ट, म्हणजेच पुनर्वसन काउन्सिलचा ॲक्ट दिलेला आहे. 1992मध्ये तो आपल्याला इम्प्लिमेंट झालेला दिसतो. म्हणजे यामध्ये कशा पद्धतीने त्या व्यक्तीचं रिहॅबिलिटेशन करता येईल, म्हणजे त्या व्यक्तींचं कशा पद्धतीने पुनर्वसन करता येईल त्याबरोबर त्यांना कशा पद्धतीने काउन्सिल करता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं. त्याचबरोबर पुनर्वसन प्रोफेशनल असतात त्यांच्याबरोबर कशा पद्धतीने आपण मेंटेन करू शकतो रिहॅबिलिटेशन त्या व्यक्तींचं, त्याचबरोबर त्याचे रिलेटेड जे काही इश्यू असतील ते कशा पद्धतीने यामध्ये सॉल्व्ह केले जातात त्याविषयी तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. नेक्स्ट इज द पर्सन विथ डिसएबिलिटी ॲक्ट 1995. म्हणजे जे आपल्याला तिसरा कायदा दिला आहे तो म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी ॲक्ट 1995. यामध्ये त्याला ज्या काही ऑपॉर्च्युनिटीमध्ये इक्वॅलिटी असेल किंवा पार्टिसिपेशनमध्ये फुल पार्टिसिपेशन असेल, म्हणजे एखाद्या इव्हेंटमध्ये असेल किंवा एखाद्या ॲक्टिव्हिटीमध्ये असेल त्यांना पार्टिसिपेशन असेल किंवा त्यांना एखाद्या ॲक्टिव्हिटीमध्ये ऑपॉर्च्युनिटी असेल ती योग्यरित्या ऑपॉर्च्युनिटी कशा पद्धतीने देता येईल, त्याचबरोबर त्यांना प्रोटेक्शन राईट कशा पद्धतीने देता येईल, म्हणजे त्यांचं प्रोटेक्शनसाठी त्यांना राईट कशा पद्धतीने देता येईल, त्यांना कशा पद्धतीने त्यांना प्रोटेक्शन करता येईल, त्याचबरोबर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांना ऑपॉर्च्युनिटीज देणे, त्याचबरोबर त्यांना पार्टिसिपेशन करू देणे, अशा प्रकारचे जे काही तरतुदी आहेत कशा पद्धतीने करता येईल याच्यामध्ये त्या तरतुदी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. नेक्स्ट इज नॅशनल ट्रस्ट ॲक्ट 1999. द ट्रस्ट एम टू प्रोव्हाइड द टोटल केअर ऑफ द पर्सन विथ द मेंटल retardation and cerebral palsy. They also manage a property bequeathed to the trust. The trust also support the programs that promotes independence and address the concern of the special person who do not have a family support. या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट ॲक्ट ॲक्ट दिसून येतो तो म्हणजे द नॅशनल ट्रस्ट ॲक्ट 1999. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या काही या ॲक्टच्या नुसार एखादी ट्रस्ट असेल ती पूर्ण व्यक्तीची
ही जबाबदारी घेऊ शकते. म्हणजे त्या व्यक्तीला जर फॅमिली सपोर्ट नसेल तर त्या व्यक्तीला फॅमिली सपोर्ट कशा पद्धतीने द्यायचा, म्हणजे त्या व्यक्तीला सपोर्ट करणे, त्याच्या मेंटली पूर्ण जे काही हेल्थ केअर असेल ती केअर घेणे, त्याचबरोबर त्याची मालमत्ता आहे ती ट्रस्टला देणे, अशा प्रकारची ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतात त्या किंवा त्या व्यक्तीची काळजी कशा पद्धतीने घ्यायची हे पूर्णपणे ट्रस्टला अधिकार दिलेला असतो. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला फॅमिली सपोर्ट नसेल तर त्या व्यक्तीला सपोर्ट करून त्या व्यक्तीची काळजी घेणं हे ट्रस्टला स्वाधीन केलं जातं. अशा पद्धतीचा तरतूद ही देखील इंडियामध्ये द नॅशनल ट्रस्ट ॲक्ट 1990च्या माध्यमातून केलेली आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे कायदे जे आहेत ते आपल्याला डिसेबल व्यक्तींसाठी इंडियामध्ये दिसून येतात.